अशा प्रकारे सर्व कनेक्टर्स जोडून झाल्यानंतर या सर्व वायर्स एका स्लॉट मध्ये बांधून ठेवा, जेणेकरून त्या परत मध्ये मध्ये येणार नाहीत. अशा प्रकारे आपण कॅबिनेटच्या फ्रंट पॅनेलचे कनेक्टर्स आपण बरोबर मदरबोर्डला जोडलेले आहेत. तसेच आपण पॉवर केबलही जोडलेली आहे. आता आपण हार्ड डिस्क व सीडी रॉम कनेक्टर्स जोडूयात. हे SATA केबल कनेक्टर्स आहेत. आपण हे पाहिलेच आहे की आपण हे नवीन प्रकारच्या हार्ड डिस्कना जोडू शकतो. SATA हार्ड डिस्कना जोडू शकतो किंवा SATA यासाठी आपल्या हार्ड डिस्कवर एक ठराविक कॅबिनेट SATA कनेक्टरच्या आकाराचाच एक कॅबिनेट जोडलेला आहे.